नमस्कार, मी मंजुषा. मंजूस कोल्हापुरी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आता नवरात्रोत्सव जवळ आलेला आहे आणि नवरात्रामध्ये देवीला 5व्या किंवा 7व्या दिवशी किंवा ज्या त्या घरातील रूढीप्रमाणे कडाकणी अर्पण करण्याची प्रथा आहे. त्याचबरोबर देवीला वेगवेगळे दागिने किंवा अलंकारही बनवून अर्पण करण्याची प्रथा आहे. रवा मैद्याच्या कडाकणीचा तसेच गुळाच्या कडाकणीचाही व्हिडिओ मी याआधीच अपलोड केलेला आहे आणि त्याची लिंकही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये मी गुळाची कडाकणी आणि गुळाच्या कडाकणीच्या पिठापासूनच देवीला अर्पण केले जाणारे दागिने कसे बनवतात ते दाखवणार आहे. पारंपरिक गुळाच्या कडाकणीसाठी जे पीठ बनवतात त्या पिठापासूनच देवीचे दागिनेही बनवतात. खूपच सुंदर दिसतात हे दागिने. चला तर मग लगेचच सुरुवात करूया. सर्वात आधी इथे मी ही आपली नेहमीची अशी एक वाटी घेतलेली आहे, ज्या एकाच वाटीने आपण सर्व साहित्य मोजून घेणार आहोत. हे 2 सपाट वाट्या गव्हाचे पीठ आहे, जे साधारण 150 ग्रॅम आहे. हे 3 टेबलस्पून बेसन किंवा हरभरा डाळीचे पीठ आहे, जे वाटीने पाव वाटी आहे. हा अर्धी वाटी गूळ आहे, जो वजनी 90 ग्रॅम आहे. हे अर्धी वाटी पाणी आहे. 4 चमचे तेल मोहनासाठी, चवीनुसार मीठ आणि रंगासाठी हळद आहे. सर्वात आधी एका भांड्यात हे अर्धी वाटी पाणी घेऊन ते कोमट करून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये हा अर्धी वाटी बारीक करून घेतलेला गूळ घालून मिक्स करून विरघळवून घ्यायचा आहे. कोमट पाण्यामुळे गूळ लवकर विरघळायला मदत होते. आता हे गुळाचे पाणी गाळून घ्यायचे आहे, कारण गुळात जर काही कचरा किंवा बारीक कण असतील तर ते पिठात जाऊ नये याकरता हे पाणी गाळून घ्यायचे आहे. त्यानंतर एका परातीत गव्हाचे पीठ घेऊन त्यामध्ये बेसन घालून घ्यायचे आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद घालून घेऊन सर्व छान मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये 4 चमचे कडक तेलाचे मोहन घालून सर्व एकत्र छान मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आता यामध्ये हे गुळाचे पाणी घालत घालत पीठ मळायला सुरुवात करायची आहे. हे सर्व पाणी संपल्यानंतर लागले तर साध्या पाण्याचा हात घेऊन चपातीच्या पिठापेक्षा थोडे घट्ट पीठ मळून घ्यायचे आहे. आणि आता याला थोडेसे तेल लावून अर्धा तास झाकून भिजत ठेवायचे आहे. अर्ध्या तासानंतर हे पीठ अशा प्रकारे परातीत घेऊन थोडे चेचून घ्यायचे आहे. हे अशा प्रकारे चेचून घेतल्यामुळे पीठ छान एकजीव आणि सॉफ्ट बनते, ज्यामुळे लाटायला खूप सोपे जाते आणि कडाकण्याही खुसखुशीत बनतात. जर तुमच्याकडे फूड प्रोसेसर असेल तर कणिक मळायच्या ब्लेडने अर्धा किंवा 1 मिनिट फिरवून घ्यायचे आहे. यामुळे खूप कमी वेळेत पीठ छान सॉफ्ट आणि एकजीव बनते. आता आपले पीठ कडाकण्या बनवण्यासाठी तयार झालेले आहे. आता याचे अशा प्रकारे एकसारखे गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि गव्हाच्या पिठावर कडाकणी लाटून घ्यायची आहे. कडाकणी शक्यतो जमेल तितकी पातळ लाटावी, म्हणजे ती कुरकुरीत आणि खुसखुशीतही बनते. कडाकणी लाटून झाल्यावर अशा प्रकारच्या साच्याने यावर असे प्रेस करून घ्यायचे आहे. कोल्हापूर साईडला असे साचे भांड्याच्या दुकानात अगदी सहज उपलब्ध असतात. तुम्ही पाहू शकता कडाकणीच्या काठांना किती सुंदर डिझाईन तयार झालेली आहे. अशा प्रकारे सर्व कडाकण्या बनवून एका सुती कपड्यावर ठेवायच्या आहेत. आता आपण याच पिठापासून देवीला अर्पण केले जाणारे दागिने आणि इतर साहित्य बनवूया. सर्वात आधी आपण विड्याची पाने बनवूया. त्यासाठी आपण आधी जशी कडाकणी लाटली तसेच लाटून घ्यायचे आहे आणि त्यावर असे हे विड्याचे पान ठेवून त्याच्या काठाने अशा प्रकारे आपल्या करंजीच्या चिरण्याच्या साहाय्याने चिरून किंवा कट करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर पानांचा आकार तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आणखी एक पान बनवायचे आहे व देवीला विड्यासाठी अशी 2 पाने बनवून तयार करायची आहेत. आता यावर ठेवण्यासाठी सुपारी बनवूया. त्यासाठी सुपारी एवढा एक छोटा गोळा घेऊन त्याला अशा प्रकारे सुपारीसारखा आकार देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपली सुपारी तयार झालेली आहे. आता आपण वेणी बनवूया. त्यासाठी साधारण एवढा गोळा घेऊन त्याची अशी लांबट लोळी बनवायची आहे. अशाच प्रकारे या 3 लोळ्या मी बनवून घेतलेल्या आहेत. आता याला अशा प्रकारे वरच्या बाजूस एकत्र प्रेस करून घ्यायचे आहे आणि याची आपण
आपल्या केसांची ज्याप्रमाणे वेणी घालतो अगदी त्याच पद्धतीने अशा प्रकारे वेणी घालून घ्यायची आहे। तुम्ही पाहू शकता किती सुंदर वेणी तयार झालेली आहे। आता आपण फणी बनवूया। त्यासाठी पुन्हा एकदा अशा प्रकारे कडाकणीसारखे लाटून घ्यायचे आहे आणि यातला अंदाजे आयताकृती भाग कट करून घ्यायचा आहे आणि याला आता दोन्ही बाजूंना अशा प्रकारे चिरण्याने फणीच्या दात्र्यांचा आकार देऊन घ्यायचा आहे। अशा प्रकारे आपली फणीही तयार झालेली आहे। आता आपण देवीसाठी जोडवी बनवूया। त्यासाठी एक छोटा गोळा घेऊन त्याला अशा प्रकारे लांबट आकार देऊन घ्यायचा आहे आणि त्याची दोन्ही टोके घट्ट दाबून जोडून घ्यायची आहेत आणि अगदी अशाच प्रकारे एकूण 4 जोडवी बनवायची आहेत। आता आपण बांगड्या बनवूया। त्यासाठी जोडवीपेक्षा थोडासा मोठा गोळा घेऊन तोही अशा प्रकारे लांबट बनवून घेऊन जोडवीप्रमाणेच याची दोन्ही टोके अशा प्रकारे एकमेकाला चिकटवून थोडं प्रेस करून एकजीव करून बांगडीचा आकार देऊन घ्यायचा आहे। अगदी अशाच प्रकारे एकूण 4 बांगड्या बनवून घ्यायच्या आहेत। आता आपण हात किंवा हाताचा पंजा बनवूया। त्यासाठी थोडा मोठा गोळा घेऊन तो लाटून घ्यायचा आहे आणि यासाठी घरी कोणी लहान मुले असतील तर त्यांचा हात यावर ठेवून मग चिरण्याच्या साहाय्याने याला अशा प्रकारे चिरून किंवा कट करून अशा प्रकारे हाताचा आकार बनवून घ्यायचा आहे। हे बनवत असताना माझ्या लहानपणीची एक गोष्ट आठवली म्हणून सांगते। लहान असताना आई ही आम्हा भावंडांपैकी कोणाचा हात छोटा असेल तो यावर ठेवून मग हाताचा आकार बनवायची, परंतु घरातील सर्वच लहानांना आपला हात यावर ठेवावा अशी इच्छा असायची। मग आई आम्हा सर्वांचा हात ठेवून प्रत्येकाचा एक एक हात बनवून मग तो तळून झाल्यावर ज्याचा त्याचा हात त्याला खायला द्यायची। लहानपणी आपल्या हाताचा आकार बघायला आणि तळल्यानंतर तो खायला खूप मजा यायची। आता आपली कडाकणी आणि सर्व अलंकार बनवून तयार झालेले आहेत। आता आपण कडाकणी आणि हे सर्व अलंकार तळून घेऊया। सर्वप्रथम तापलेल्या तेलात कडाकणी दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन रंगावर तळून घ्यायची आहे। अशा प्रकारेच सर्व कडाकणी आपण तळून घ्यायचे आहेत। त्यानंतर हात तळून घेऊया। त्यानंतर अशा प्रकारे हातही व्यवस्थित तळून घ्यायचा आहे। तळताना अगदी हळूवारपणे पलटायचा आहे जेणेकरून याचा आकार खराब होणार नाही किंवा हे तुटणार नाही। आता हा तेलाबाहेर काढून घेऊया। आता याच पद्धतीने वेणी तेलात घालायची आहे आणि दोन्ही बाजूने रंग बदलेपर्यंत छान तळून घ्यायची आहे। तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहे तळलेली वेणी सुद्धा। त्यानंतर एक एक करून दोन्ही विड्याची पाने तळून घ्यायची आहेत। तुम्ही पाहू शकता पानांचा आकार सुद्धा किती सुंदर आलेला आहे। आता यानंतर 4 जोडवी तळून घ्यायची आहेत। 4ही जोडवी एकदम तेलात घालून तळून घ्यायची आहेत। जोडवी व्यवस्थित तळून झाल्यानंतर तेलाबाहेर काढून घ्यायची आहे आणि आता ही सुपारी रंग बदलेपर्यंत तळून घ्यायची आहे। त्यानंतर 4 बांगड्या एकाच वेळी तळून घ्यायच्या आहेत आणि रंग बदलत आला की तेलाबाहेर काढून घ्यायच्या आहेत आणि आता सर्वात शेवटी फणी तळून घ्यायची आहे। या फणीच्या दात्र्यांना कोणत्याही प्रकारची इजा न पोहोचवता दोन्ही बाजूने हळूवारपणे पलटून तळून घ्यायचे आहे। अशा प्रकारे नवरात्रात देवीला अर्पण करण्यासाठी कडाकणी आणि देवीचे वेगवेगळे अलंकार बनवून आपले तयार झालेले आहेत। तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहेत हे दागिने। आता हे थंड झाल्यानंतर लगेचच हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायचे आहे, कारण यात गूळ वापरला असल्यामुळे हवेमुळे ते थोडेसे नरम पडू शकतात। तर या नवरात्रात माझ्या या पद्धतीने हे कडाकणी आणि देवीचे अलंकार नक्की बनवा
आणि व्हिडिओ आवडल्यास मंजूस कोल्हापुरी किचनला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त जणांना शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया आणखी एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा माझा चॅनल मंजूस कोल्हापुरी किचन. थँक्यू.